lesson number 4 about analysis of variance test means ANOVA. More than 2 sample can analyze by using ANOVA. ANOVA मध्ये आपण 2 पेक्षा जास्त सॅम्पल ॲनलाइज करू शकतो. So example is treatment of animals with 4 different drugs cause alteration in the brain tissue concentration of acetylcholine. Is there any significant difference observed between the treatment group? तर एक्झाम्पलमध्ये ह्या एक्झाम्पलमध्ये असं सांगितलं की ॲनिमल्स दिलेत आणि त्यांना 4 डिफरंट टाईपचे ड्रग इंड्यूस केलेत. कशासाठी? तर ब्रेन टिश्यूमध्ये ॲसिटाइलकोलिनचं कॉन्सन्ट्रेशन अल्टर्ड होतं. तर ते कसं अल्ट्रेशन होतं ॲसिटाइलकोलिनचं कॉन्सन्ट्रेशनचं ब्रेनमध्ये ते आपल्याला डिफाईन करायचे, फाउंड करायची त्या व्हॅल्यू. त्यासाठी तर त्यासाठी हा फॉर्म्युला ऑब्झर्वेशन टेबल आहे. सो मग इथं ट्रीटमेंट्स, मग हे ऑब्झर्वेशन दिलेत. ऑब्झर्वेशन्स म्हणजे जे आपले ॲनिमल घेतलेत, आपण किती यूज केलेत ते दिलेत. आणि इथं हे ग्रुप आहेत, हे ABCD हे 4 ग्रुप आहेत. हे ड्रग्ज आहेत, ह्या ग्रुपला ड्रग्ज दिलेत. आणि हा जो E आहे याला कंट्रोल म्हणजे याला व्हेकल दिलेला आहे. आणि Eच्या ह्या व्हॅल्यू आहेत, Aच्या ह्या व्हॅल्यू आहेत आणि Bच्या म्हणजे ABCD ह्या त्यांच्या व्हॅल्यू आहेत. आणि देन आपल्याला आता समेशन ऑफ एक्स काढायचं. समेशन ऑफ एक्स काढण्यासाठी ह्या सगळ्या व्हॅल्यूंची टोटल करायची, ती आली 68. अशाच पद्धतीने सगळ्या व्हॅल्यू काढून घ्यायच्या त्यांची टोटल करून. त्याच्यानंतर एक्स बार काढायचा आहे. एक्स बार काढण्यासाठी ह्या 68ला ह्या 4ने डिवाईड करायचं आहे, तर आपला तो आला एक्स बार. ह्या पद्धतीने सगळ्यांचा एक्स बार काढून घ्यायचा. देन समेशन ऑफ एक्स स्क्वेअर म्हणजे ह्या इंडिव्हिज्युअल व्हॅल्यूंचा आधी इथं स्क्वेअर रूट केलेला आहे बघा, हा स्क्वेअर रूट यांचा स्क्वेअर रूट काढून घ्यायचा. आणि यांची जी टोटल येईल ती आली 12 म्हणजे हा झाला आपला समेशन ऑफ एक्स स्क्वेअर. ह्या पद्धतीने सगळ्या ड्रगचा समेशन ऑफ एक्स स्क्वेअर काढून घ्यायचा. देन इन ब्रॅकेट समेशन ऑफ एक्स ब्रॅकेट कंप्लीट स्क्वेअर डिवायडेड बाय n काढायचा. यासाठी समेशन ऑफ एक्स म्हणजे हा 68 याचा आधी स्क्वेअर रूट काढून घ्यायचा. याचा आधी स्क्वेअर काढून घ्यायचा आणि त्याला n ने डिवाईड करायचं म्हणजे 4ने डिवाईड करायचं, तर आला 1156 येतो. मग अशाच पद्धतीने सगळ्याचं काढून घ्यायचं बाकीच्या ड्रगचं. आणि मग इथं सगळ्यांची इथं टोटल आहे, म्हणजे ह्या सगळ्यांची इथं ही टोटल केलेली आहे. 4ची टोटल 20, समेशन ऑफ एक्सची टोटल येते 410, एक्स बारची टोटल एक्स बारची टोटल नाही करायची. समेशन ऑफ एक्स स्क्वेअरची टोटल येते 8824 आणि याची टोटल येईल 8689. सो आता आपल्याला करेक्शन फॅक्टर म्हणजे CF काढायचा आहे. त्याचा फॉर्म्युला आहे T² डिवायडेड बाय n. मग आता आपण इथं व्हॅल्यू ही तर टोटल काढलेली आहे, याच्यातून आपल्याला ह्या व्हॅल्यू आपल्याला ह्या फॉर्म्युल्यात ॲड करायच्या. तर T² किती आहे? 410 आहे. मग इथं आपण 410 काढला, स्क्वेअर डिवायडेड बाय 20 n 20 आहे आणि त्यांची मग व्हॅल्यू येते 8405. त्यानंतर टोटल सम ऑफ स्क्वेअर काढून घ्यायचं आहे. त्याचा फॉर्म्युला आहे समेशन ऑफ एक्स स्क्वेअर मायनस CF. मग समेशन ऑफ एक्स स्क्वेअर घ्यायचं आहे. समेशन ऑफ एक्स स्क्वेअर आहे 8824 ॲड केला आणि CF म्हणजे करेक्शन फॅक्टर आहे 8405 तो इथं ॲड केला, त्यांची व्हॅल्यू आली 419. त्यानंतर बिटवीन ग्रुप्स सम ऑफ स्क्वेअर हा काढायचा आहे आपल्याला. त्याचा फॉर्म्युला आहे समेशन ऑफ एक्स ब्रॅकेट कंप्लीट स्क्वेअर डिवायडेड बाय n. मग त्यांच्या व्हॅल्यू इथं ॲड करून घ्यायच्या, इथं दिलेल्या आहेत त्या व्हॅल्यू सगळ्या. तर त्याचा ॲन्सर येते 284. सो आता ॲनालिसिस ऑफ व्हॅरियन्स टेबल. ॲनालिसिस ऑफ व्हॅरियन्स टेबलमध्ये व्हॅल्यू टाकण्यासाठी आधी हे ज्या स्टेप्स आहेत, हे फॉर्म्युले येतं, हे आधी फाइंड आउट करायचे. सो फर्स्ट आहे एरर सम ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू इन ब्रॅकेट टोटल सम ऑफ स्क्वेअर मायनस बिटवीन ग्रुप्स सम ऑफ स्क्वेअर. मग आता टोटल सम ऑफ स्क्वेअर घ्यायचं आहे आपल्याला व्हॅल्यू. तर टोटल सम ऑफ स्क्वेअर आहे 419 टाकायची. देन बिटवीन ग्रुप्स सम ऑफ स्क्वेअरची व्हॅल्यू इथे चेक करायची, ती आहे 284.
इथे टाकून घ्यायची, ॲन्सर येते 135. त्यानंतर बिटवीन ग्रुप्स इन ब्रॅकेट DF म्हणजे डिग्री ऑफ फ्रीडम हा आपल्याला काढायचा आहे. तर फॉर्म्युला आहे नंबर ऑफ ग्रुप्स -1. मग नंबर ऑफ ग्रुप्स किती घेतले तिथं, हे 1 2 3 4 5 5 ग्रुप आहेत. मग 5 - 1 आले 4. देन टोटल डिग्री ऑफ फ्रीडम हा काढायचा आपल्याला, इज इक्वल टू टोटल ऑब्झर्वेशन ऑफ ऑल ग्रुप -1 हा फॉर्म्युला आहे. मग टोटल ऑब्झर्वेशन ऑफ ऑल ग्रुप हा आहे 20 आणि -1 आले 19. देन एरर डिग्री ऑफ फ्रीडम इज इक्वल टू टोटल डिग्री ऑफ फ्रीडम मायनस बिटवीन ग्रुप. त्यासाठी टोटल डिग्री ऑफ फ्रीडम किती आहे इथं 19 आणि बिटवीन ग्रुप डिग्री ऑफ फ्रीडम इथे किती आला 4 टाकायचा. मग एरर डिग्री ऑफ फ्रीडम आला 15. देन मीन स्क्वेअर्स काढायचे आहेत आपल्याला बिटवीन ग्रुप्सचे आणि एररचे. तर बिटवीन ग्रुपचा मीन स्क्वेअरचा फॉर्म्युला असा आहे बिटवीन ग्रुप्स सम ऑफ स्क्वेअर डिवायडेड बाय डिग्री ऑफ फ्रीडम. मग बिटवीन ग्रुप सम ऑफ स्क्वेअरची व्हॅल्यू 284 आहे. 284 इथे टाकली. डिग्री ऑफ फ्रीडम किती आहे आपला सिंगल ग्रुपसाठी आहे म्हणजे इन 4 सिंगल ग्रुपचा डिग्री ऑफ फ्रीडम 4 येतो. मग त्याची इज इक्वल टू 71. देन मीन स्क्वेअर्स आता एररसाठी मीन स्क्वेअर काढायचा आहे. मग त्याच्यासाठी सेम बिटवीन ग्रुप्स ऑफ स्क्वेअर हा घ्यायचा आहे 135 आणि डिवायडेड बाय डिग्री ऑफ फ्रीडम आला हा एररचा डिग्री ऑफ फ्रीडम 15. ॲन्सर इन 9. देन आता आपल्याला F काढायचं आहे. मग F इज इक्वल टू बिटवीन ग्रुप्स मीन स्क्वेअर डिवायडेड बाय एरर मीन स्क्वेअर्स म्हणजे हे दोन्ही 71 डिवायडेड बाय 9 आला 7.89. सो रेफरिंग टू F रेशो टेबल फॉर 4 and 15 degrees of freedom we get for F is equal to 7.89. P is 0.01. Hence there is significant difference between group. मग आपल्याला आता 7.89 ह्या दोन्ही डिग्री ऑफ फ्रीडममध्ये पाहायचं आहे. तर सिंगल डिग्री ऑफ फ्रीडम म्हणजे सिंगल ग्रुपसाठी डिग्री ऑफ फ्रीडम आहे 4 आणि सगळ्या ग्रुपसाठी डिग्री ऑफ फ्रीडम आहे 15. तर मग आता आधी सिंगल ग्रुपसाठी डिग्री ऑफ फ्रीडम 4 आहे त्यामध्ये आपली ही व्हॅल्यू चेक करू 7.89ची. मग 4मध्ये इथे येते म्हणजे 0.01 प्रोबॅबिलिटी आली 0.01 सिंगल ग्रुपमध्ये. आणि आता सगळ्या ग्रुपमध्ये चेक करायला आपल्याला डिग्री ऑफ फ्रीडम किती सगळ्या ग्रुपचा 15 आहे. मग 15मध्ये 0.01च्या पुढं जाते त्यामुळं मग आपली प्रोबॅबिलिटी ह्या दोन्ही प्रोबॅबिलिटीच्या मध्ये ॲन्सर येईल आपलं म्हणजे आपली प्रोबॅबिलिटी निघेल 0.01. देन फॉर फाइंडिंग आउट द डिफरन्सेस बिटवीन द ग्रुप्स एरर मीन स्क्वेअर इज मेड यूज बाय अप्लाइंग ड्युनेट टेस्ट. फॉर फाइंडिंग आउट द डिफरन्स बिटवीन ग्रुप्स म्हणजे सगळ्या ग्रुप्सचे डिफरन्स काढण्यासाठी ANOVAने ड्युनेट टेस्ट काढली आहे. मग हा ड्युनेट टेस्टचा फॉर्म्युला आहे T इज इक्वल टू मोड ऑफ x1 बार मायनस x2 बार डिवायडेड बाय √2s स्क्वेअर डिवायडेड बाय n वेअर s स्क्वेअर इज दी एरर मीन स्क्वेअर ऑप्टेन फ्रॉम ANOVA. तर s स्क्वेअरचा फॉर्म्युला प्रिव्हियस लेसनमध्ये फाइंड आउट केलेला आहे. त्याप्रमाणे प्रत्येक ग्रुपचा म्हणजे प्रत्येक ड्रग जे आहेत ABCD यांचा प्रत्येकाचा s स्क्वेअर काढून घ्यायचा आणि त्यांची T व्हॅल्यू काढायची. इथे डायरेक्ट T व्हॅल्यू लिहिलेली आहे. तसं तुम्ही 5 जे ड्रग आहेत त्या सगळ्यांचा s स्क्वेअरच्या फॉर्म्युल्याने ते फाइंड आउट करायचे आधी. मग आता इथं ह्या ग्रुपमध्ये डायरेक्ट T व्हॅल्यू दिलेली आहे. तर ड्रग Aची T व्हॅल्यू एवढी येते, Bची एवढी येते. मग ह्या T व्हॅल्यूवरून आपल्याला प्रोबॅबिलिटी काढायची आणि ज्या ड्रगची प्रोबॅबिलिटी सगळ्यात म्हणजे सिग्निफिकंट असेल तो ड्रग आपला हायली इफेक्टिव्ह असेल. मग ह्यापैकी जो D ड्रग आहे त्याची प्रोबॅबिलिटी तर हायली इफेक्टिव्ह आहे. मग हा ड्रग जास्त इफेक्टिव्ह झाला.